हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण बघणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाणेदार बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते. अतिशय सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज ते दाखवणार आहे. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया अतिशय सोप्या पद्धतीने बेसन लाडू. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन घेतला आहे. हे मी घरगुती बेसन घेतलं आहे. त्यानंतर जर तुम्ही ते वाटीने मोजलं तर 3 वाट्या इथे मी बेसन घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा किलो पिठी साखर. म्हणजे जर 3 वाट्या तुमचे बेसन असेल तर 2 वाट्या साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. कारण बेसन हे हलकं असतं, वजनाला हलकं असतं, त्यामुळे ते 3 वाट्या भरतं आणि पिठी साखर ही 2 वाट्या भरते. त्यानंतर घ्यायचं आहे 1 वाटी साजूक तूप. तुम्ही डालडा सुद्धा यूज करू शकता. आता आपण बेसन पीठ हे चाळून घेणार आहोत. बेसन पिठामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये गुठळ्या असतात, तर अशा पद्धतीने आपण त्या फोडून घेणार आहोत. म्हणजेच आपण ते चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ हे खमंग भाजलं जाईल. तर अशा पद्धतीने आपण ते चाळून घेतलं आहे. आता आपण ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण सुरुवातीला थोडंसं तूप टाकणार आहोत. एकदमच तूप टाकायची गरज नाही, थोडं थोडं करून त्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. जर तुम्ही डालडा वापरणार असाल तर डालडा सुरुवातीला थोडासा गरम करून घ्यायचा आणि मग थोडं थोडं त्यामध्ये ॲड करायचा. तर आता आपण त्यामध्ये बेसनपीठ टाकून घेऊया आणि कमी गॅसवरच हे छान खमंग भाजून घ्यायचं आहे. बेसनपीठ भाजताना अजिबात कंटाळा करायचा नाही, अतिशय छान खमंग होईपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे हाय फ्लेमवर भाजलं तर आपल्याला कलर फक्त त्याचा दिसतो, पण पीठ जे आहे ते भाजलं जात नाही. म्हणून बेसनपीठ भाजताना ते नेहमी कमी गॅसवर 15 मिनिटांसाठी तरी भाजावं लागतं. तर मग त्याचा वास जो असतो तो खमंग येतो. तर अशा पद्धतीने आपण ते सुरुवातीला थोडंसं भाजून घेऊया आणि लागेल तसं त्यामध्ये आपण तूप ॲड करणार आहोत. आता बेसन पिठाचं प्रमाण घेताना काय करायचं की बेसन पीठ थोडंसं हलकं असतं आणि आपण दरवेळेस किलोच्या मापाने मोजून घेऊ शकत नाही. तर मग 3 वाट्या आपण इथे बेसन पीठ वापरायचं आहे आणि त्याच वाटीने आपण साखर मापायची आहे. तर साखर घेताना 2 ते 2.5 वाट्या आपल्याला पिठी साखर लागणार आहे आणि साधारणतः 1 वाटी आपल्याला तूप लागणार आहे. ते आपण कमीत कमी तुपाचा वापर करणार आहोत आणि आपलं जे लाडू आहेत ते अतिशय खुसखुशीत छान होतात. तर आपण यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आहे आणि हे पुन्हा आपण भाजून घेऊया. हे पीठ भाजल्यानंतर थोडंसं हलकं व्हायला लागतं. जसं जसं हे भाजत जाईल तसं तसं हे हलकं व्हायला लागतं. तुम्ही बघू शकता की तुम्हाला थोड्याशा गुठळ्या दिसत असतील, पण हे थोडंसं भाजायला आता सुरुवात झाली आहे. हे पीठ जसं जसं भाजेल तसं तसं छान मोकळं होईल आणि याला तूपसुद्धा सुटायला लागेल. तर आता आपण पुन्हा त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया आणि इथे आपण सर्व तूप टाकून घेतलं आहे. म्हणजे जर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये बेसन लाडू करायचे असतील तर 1 किलो बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 किलो पिठी साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला खूप गोड नसतील लागत तर 900 ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि अर्धा किलो तूप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं तर तुमचे लाडू हे अजिबात फसणार नाही. तुम्ही बघू शकता पीठ भाजायला लागल्यानंतर थोडंसं पांढरं होतं आणि नंतर पुन्हा त्याला छान कलर यायला सुरुवात होते आणि तूपसुद्धा सुटायला लागतं. तुम्ही बघू शकता अतिशय हलकं हलकं असे हे व्हायला लागलं आहे आणि गुठळ्यासुद्धा बऱ्यापैकी त्यातल्या मोडल्या आहेत. तर आता आपण हे छान भाजून घेऊया आणि भाजताना तुम्ही बघू शकता हे थोडंसं दाणेदार व्हायला लागलं आहे आणि छान हलकं सुद्धा व्हायला लागलं आहे. तुम्हाला हाताला लगेचच जाणवतं की ते छान हलकं होत आहे. तर अशा पद्धतीने आपण कमी गॅसवर हे 15 मिनिटांसाठी भाजून घेतलं आहे. आता यानंतर सुद्धा आपल्याला 5 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कमीत कमी 20 मिनिटे तरी आपल्याला पीठ भाजायला लागतं. तर अशा पद्धतीने कमी गॅसवरच छान भाजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला वाटलं की हे छान भाजायला सुरुवात झाली आहे, 2 ते 3 मिनिटं हे छान भाजू द्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडं दूध. तर इथे मी 4 चमचे दूध घेतलं आहे. ते आपण अगदी थोडं थोडं त्यामध्ये ॲड करायचं आहे. दूध टाकताना एकदमच टाकायचं नाही, तर थोडं थोडं करून त्यामध्ये दूध टाकायचं आहे, जेणेकरून आपलं जे बेसन आहे ते छान दाणेदार बनतं. तर अशा पद्धतीने त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊया आणि तुम्ही बघत असाल की छान जाळीदार असं आणि दाणेदार असं हे बेसन आपलं तयार होत आहे. खूप दूध टाकायचं नाही कारण आपल्याला तर शिरा बनवायचा नाहीये. तर अशा पद्धतीने ते छान दाणेदार करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो बेसन पिठासाठी 4 चमचे दूध वापरलं आहे आणि पटपट हलवायचं आहे. 2 ते 3 मिनिटे छान हलवून घ्यायचं आणि गॅस लगेचच बंद करायचा. तुम्ही बघू शकता अतिशय दाणेदार असं हे बेसन पीठ आपलं रेडी झालं आहे. आता हे आपण पूर्णपणे खाली काढून घेऊया आणि
थंड करून घ्यायचं आहे. खूप थंड नाही तर कोमट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये साखर टाकता येईल. तर हे आपण छान पसरवून घेऊया. हे थोडंसं गरम आहे म्हणून सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे खाली लागू शकतं. तर अशा पद्धतीने हे मोकळं करून घेऊया आणि आपण हे थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. हाताला सहन होईल इतपत हे आपण थंड करून घेऊया आणि यामध्ये आपण टाकणार आहोत वेलची पूड. ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहे ड्रायफ्रुट्स. इथे मी काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले आहे. आता आपण त्यामध्ये थोडी थोडी करून साखर ॲड करायची आहे. हे मिश्रण तुम्हाला खूप कोरडं वाटत असलं तरी लाडू बनवताना अतिशय सोप्या पद्धतीने लाडू होतात. तर नक्की घरी ट्राय करून बघा. जर तुमच्याकडून तूप चुकून जास्त झालं तर थोडंसं पुन्हा पीठ भाजायचं आणि त्यामध्ये टाकायचं किंवा थोडीशी साखरसुद्धा तुम्ही टाकू शकता, कारण आपण पीठ टाकलेलं असतं म्हणून. तर मग कधीही तुमच्याकडून तूप जास्त झालं तर त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची आणि ती हे आपल्याला छान भाजून टाकायचं आणि तुपाचं प्रमाण हे कमी टाकायचं. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा पीठ भाजाल तेव्हा तुपाचं प्रमाण हे अगदी कमी टाकायचं, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. आता आपण लाडू वळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहे आणि बेसन पीठ हे पचायला जड असतं, म्हणून लाडू वळवताना ते नेहमी छोटे छोटे बनवावे, म्हणजे ते पचायलाही थोडेसे हलके होतात. तर अशा पद्धतीने आपण छोटे छोटे लाडू वळून घेऊया आणि या पद्धतीचे जर तुम्ही लाडू वळले तर अर्धा किलो बेसन पिठामध्ये 20 ते 21 लाडू सहज होतात. तर अशा पद्धतीने आपण लाडू वळून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप पटपट वळले जातात, फारसा वेळसुद्धा लागत नाही आणि आकारही खूप लवकर त्याला जमून येतं. तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आपण लाडू वळून घेऊया. लाडू वळताना आपल्या हाताला मिश्रण चिकटतं तर ते काढून घ्यायचं पूर्णपणे आणि मगच पुन्हा दुसरा लाडू घ्यायचा, नाहीतर लाडू हा पटकन वळत नाही. म्हणून हाताला लागलेलं मिश्रण हे एकदा काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचा, म्हणजे तो झटपट होतो. तुम्ही बघू शकता आपले लाडू हे छान वळले जात आहेत आणि कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. हे लाडू 10 ते 15 दिवस सहज टिकतात. आपण यामध्ये दूध टाकलं असलं तरी हे छान टिकतात. फक्त हे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण लाडू वळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले सर्व लाडू वळून रेडी झाले आहेत. अशा पद्धतीने अतिशय टेस्टी दाणेदार असे हे आपले लाडू वळून रेडी झाले आहेत. कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.